देवाच्या दारावर कैर्या मागण. संगीत हा सिनेमाचा जरी आत्मा असला तरी त्यात साहित्य जर चांगलं दर्जेदार आलं, चांगल्या प्रतिमा आल्या, तर ते गाणं असं टिकाऊ होतं. आणि म्हणून मी विनायक दादांच्या मागं लागलो होतो. तर त्यांना ती कविता काही ते शब्द असे हे होत नव्हते, येत नव्हते. आणि मी शेवटी वैतागून थोडं मीच म्हणालो की विनायक दादा हे शब्द सोडून द्या, आता तुम्ही वेगळंच काहीतरी करा. विनायक पवार सरांनी जवळपास 3-4 वेगवेगळे लिरिक्स मला दिले होते. खूप दिवस ही प्रोसेस चालू होती. आम्ही सगळे त्या रेकॉर्डिंगच्या काही गडबडीत होतो आणि अचानक काय क्लिक झालं विनायक दादांना माहीत नाही, ते म्हणजे घेऊन आलो खाली. यशराजच्या इथे खाली एक आंब्याचं झाड आहे, त्याला नुकताच असा मोहोर फुटलेला, त्या मोहराकडे त्यांची नजर गेली आणि त्यांना क्लिक झालं. आणि विनायक पवार सरांनी तिथे कॅन्टीनमध्ये बसूनच 15-20 मिनटात ते गाणं लिहिलं. आम्ही खाली आलो, कॅन्टीनला बसलो आणि त्यांनी त्या 5 मिनटात कविता लिहिली. आणि ती कविता इतकी अफलातून होती की ती पहिल्या झटक्यातच म्हणलं की नाही, आता ह्या याच्यावर काय येईल, जोंकरला सांगितलं याच्यावर काय करता येईल. या गाण्यासाठी जेव्हा गायिका निवडायची होती तेव्हा भाऊंनी मला सांगितलं की एक नाही तर 2 गायिका याच्यामध्ये आहेत आणि 2 मुली याच्यावरती परफॉर्म करणार आहेत. मग त्याच्यावर तर आवाज कुणाचा घ्यायचा, तर एक त्यांनी सांगितलं की शालमली खोलगडे याचा आवाज चांगला आहे. माझ्या डोळ्यासमोर शालमली खोलगडे हे नाव फिक्स होतं. मी दुसरा ऑप्शन शोधत होतो तेव्हा सुनीती चव्हाण ह्या मोठ्या गायिकेचं नाव डोळ्यासमोर आलं आणि ह्या दोन्ही गायकांनी मिळून हे गाणं गायलं. पण सुनीतीला पर्टिक्युलर उच्चाराचा फार हे व्हायचा, जसं ते पडल्या पैंजणांच्या पायात असं, त्याला जवळजवळ 2 तास लागले होते आम्हाला ते रेकॉर्ड करायला, रिपिटेशन्स व्हायच्या, बऱ्याचशा गोष्टी होत्या. आणि मग त्या दोन्ही मोठ्या गायिकांच्या आवाजात त्यांनी ते गाऊन घेतलं आणि ते सुंदर गाणं झालं त्या मोहराच्या दारावर कैर्या मागण. याचं कोरिओग्राफी आणि हे कसं राहील याच्यात, एक तर पहिल्यापासून मी आधी क्लिअर गोष्टी अशा होत्या की ते एक वेगळ्या लेवलला शूट करायचं आहे. मोठा क्राऊड असेल, खूप मोठी जत्रा, गावची जत्रा, 2-3 हजारचा क्राऊड असेल, गावात आलेला तमाशा, त्या तमाशा बघणारा एवढा क्राऊड अख्खा गावचा, आणि त्या तमाशामध्ये ते गाणं शूट होणार आहे हे मी गणेशला आणि नेहाला सांगितलं. तर कोरिओग्राफर म्हणून ते पहिल्यांदा नवीन होते आणि मी पण अशा प्रकारचं गाणं शूट पहिल्यांदाच करत होतो. त्यांनी 2 महिने मेहनत घेऊन ते गाण्याचं सगळी कोरिओग्राफी केली. मला आठवते की जेव्हा गाणं आलं तेव्हा त्याचा बीट जो आहे तो जवळजवळ चौपटीत जाणार आहे आणि आम्ही डान्स पण तसाच कोरिओग्राफ केला आहे. तर प्रॅक्टिसेस दरम्यान मुली जेव्हा आम्ही त्यांना सांगायचो की आता 1 टेक सगळं गाणं करायचं आहे तेव्हा त्या 1 टेक करूच शकत नव्हत्या, म्हणजे त्या इतक्या दमायच्या ते गाणं, इतकं एनर्जेटिक आहे. ज्यावेळी आम्ही पहिलं गाणं ऐकलं त्यावेळी ॲज अन कोरिओग्राफर आमचं जसं व्हिज्युअलायझेशन चालवतं की काय स्टेप असेल, काय नसेल, कुठला अटायर असेल, काय नाही. आम्हाला बॉलिवूडमध्ये पण यायचं होतं, फोक मराठी भाज हा पण घ्यायचा होता. त्यानंतर सर्वात महत्त्वाची लावणी जी महाराष्ट्राची आहे तीही दाखवायची होती आणि एकदम त्याच्या अपोजिट वेस्टर्नमध्ये बेली डान्स पण आम्हाला दाखवायचा होता. हे गाणं फायनल होण्यापर्यंतची प्रोसेस खूप मोठी होती. आम्हाला असं वाटलं की हे काहीतरी हटके आहे, म्हणजे आत्तापर्यंत जी मराठीत गाणी आली आहे त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं होऊ शकतं, कारण त्यात आम्हाला थोडंसं साऊथ टच वाटला. म्हणजे बऱ्याच दिवसाची प्रोसेस चालली होती की थोड्या थोड्या स्टेप्स स्वतः करायचो, त्याचं नॉर्मल असं शूट करून आम्ही भाऊंना येऊन दाखवायचो. बऱ्याच वेळेला ते म्हणजे मॅक्झिमम वेळेला नाही, हे काय हे पाहिलेलं आहे, हे आम्ही बघितलेलं आहे, हे झालेलं आहे स्टेप, अशाच व्हायच्या. एकतर गाणं खूप वेगळ्या पद्धतीचं होतं, सगळे युनिकनेस दाखवायचे होते. म्युझिक ऐकल्या फार एनर्जी फील झाली यातून, म्हणजे ते म्युझिकच इतकं एनर्जेटिक आहे, फॅब्युलस आहे की त्याच्यावरती परफॉर्मन्स करायला आतून असं एक वेगळं एनर्जेटिक वाटायचं. गाण्यामध्ये ॲक्च्युली जो शेवटचा बेली डान्सिंगचा जो पोर्शन होता तर आम्ही प्रॉपर बेली डान्सिंग असं शिकलो नाही आहे, त्यामुळे या पर्टिक्युलर डान्ससाठीच ते आम्हाला करायला लागणार होतं. सो प्रॉपर ते असं वाटायला होतं या शिकलेलं नाही आहे, ते आत्ता करताय, त्यासाठी आम्हाला प्रॅक्टिस करावी लागली असं मला वाटतं. तर गोष्ट अशी होती की दोघी नवीनच होत्या, दोघींनी असा मोठं काय परफॉर्मन्स केला नव्हता कुठे काही असा, पण मेहनत करण्याची खूप तयारी होती दोघींची, म्हणजे खूप कष्ट होते. मी दाद देईन की त्यांनी जे गाणं केलं आणि जो डान्स केला आहे आणि जो आत्ता आपण बघतो आहे की ते वेगळ्या प्रकारचा गाणं आणि त्याच्यावरती इतक्या एनर्जीने डान्स करणं हे खरं तर शक्यच नव्हतं अगदी अशा कुणाला इतकं सहज जमणं. पण त्यांची जी मेहनत होती, त्याची जी तयारी करून घेतली नेहानी आणि गणेशने, तर ती सगळी म्हणजे सगळ्या गोष्टी अशा जुळून आल्या. ते शूट करताना खूप मोठा लावाजामा लागणार होता. आम्हाला साधारणतः 2-2.5 हजार लोक समोर बसले होते. रघुवीर खेडकरांचा तमाशाचा तंबू मोठा उभारलेला होता
शूटच्या दरम्यान ही जी पोरींची जी एनर्जी आहे त्यांनी प्रॅक्टिस खूप केली होती, पण एकदम लोकांसमोर आणि दोन दिवस सलग त्या नाचत होत्या, त्यामुळे त्यांची दमछाक झाली होती. आणि सलग रात्रभर नाचून सगळ्या डान्सर्सची मुलींची एनर्जी डाऊन व्हायची, पण आम्ही त्यांना शिट्ट्या वाजवून हे करून एनर्जी ड्रिंक देऊन मोटिवेट करायचो. आणि क्राऊड सोबत उलट मजा आली ना, त्यांचं ओरडणं, त्यात आमचे काही मित्र सुद्धा होते पिक्चर मधले, शिवाय गावातला खरा क्राऊड, इवन सर, आमचे कोरिओग्राफर, हे सगळे त्या क्राऊड मध्ये होते, त्यामुळे त्यांच्याकडनं खूप खूप जास्त एनर्जी आम्हाला मिळाली. तो एवढा सगळा क्राऊड सांभाळता सांभाळता आमच्या नाकीनं आलो, म्हणजे एवढ्या क्राऊडला सांभाळायचं, हवे तसे शॉर्ट्स घ्यायचे, तीन तीन कॅमेऱ्यामध्ये जाऊन स्क्रीनमध्ये पाहायची फ्रेम, आणि परत आपल्या जागी जाऊन मग इन्स्ट्रक्शन देऊन तो शॉर्ट घ्यायचा, हे खूप दमछक करणारं होतं. आणि पण शेवटी शेवटी एक गोष्ट आली की शेवटी एक जो चंक आहे तो शूट करायचा राहिला आणि वेळ पण संपत आला, आणि मी त्यांना फायनली सांगितलं बघा आत्ता गाणं आपलं जवळपास झालेलं आहे, आता राहिले काही थोडंसं 10% त्याच्यामध्ये फुल एनर्जी लावा, कारण हा गाण्याचा शेवटचा भाग आहे. बेलीचा अख्खा सिक्वेन्स शूट करायचा राहिला होता आणि आमच्याकडे साधारण एक पाऊण एक तास होता, आणि त्यामध्ये आम्हाला कॉस्च्युम चेंज करायचा होता, थोडासा टचअप आणि परफॉर्म करायचं होतं, ते अख्खं शूट करायचं होतं, पण आमच्याकडे ऑप्शन नव्हता आणि उजाडत होतं, त्यामुळे त्यांना ते कंटिन्यू करायला लागलं. शेवटी म्हणजे अर्धा एक तास, शेवटचा एक तास ते ज्यांना नाचल्या आणि ते पाहून आम्ही म्हणजे सगळेच आम्ही अख्खी टीमच नाचत होती त्यांच्याबरोबर, इतक्या जोमाने इतक्या जोरात इतक्या एनर्जीने त्यांनी ते नृत्य केलं. आणि सकाळी सूर्याचं आगमन होता होता आमचा जो शॉट येतो आम्हाला मिळाला, त्यानंतर आम्ही सगळ्यांनी एनर्जी येऊन आम्ही ते गाणं एकदा लावलं आणि त्या स्टेजवर जाऊन आम्ही जो धुमाकूळ घातला आम्ही भाऊंना डोक्यावर घेऊन नाचत होतो, कारण मराठीच्या ह्या मराठी इंडस्ट्रीच्या इतिहासामध्ये मी असं गाणं पहिल्यांदा ऐकलं, आणि एवढं एनर्जेटिक, एवढं व्हेरिएशन असणारं गाणं आणि एवढी सुंदर कोरिओग्राफी झालेलं गाणं मी आजपर्यंत मराठी सिनेमात नाही पाहिलं, आणि भाऊंचा अट्टहासामुळे ते मराठी सिनेमात एवढ्या मोठ्या लेवलचं गाणं लॉन्च झालं.